नमस्कार, मी अंतरा. स्वादंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अशीच एक गौरी विशेष रेसिपी. गौरींसाठी दाखवला जाणारा नैवेद्याची दुसरी रेसिपी, ती म्हणजे तवसाचे गोड वडे. ही खूप पारंपरिक रेसिपी आहे, कोकणामध्ये ही खूप आवर्जून केली जाते. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. हे बघा, नेहमीच्या काकडीपेक्षा जी जाड आणि मोठी काकडी असते त्याला तवसा म्हणतात. तर आज आपण याचीच रेसिपी बघणार आहोत. आता आपण ही काकडी पूर्ण सोलून घेऊया. ही काकडी सोलून झालेली आहे. तर आता आपण याचे 2 भाग करणार आहोत. हे बघा, याच्या आतमध्ये खूप बिया असतात. आता मी याचे अजून 2 भाग करते. हे बघा, याच्या आतमध्ये भरपूर बिया असतात. ह्या आता बिया आपण सगळ्या काढून घेऊया. आपण आता या सगळ्या बिया चमच्याने काढून घेणार आहोत. फक्त बियाच काढायच्यात आपल्याला. आपल्या सगळ्या या बिया काढून झालेल्या आहेत. हे बघा, आपल्या सगळ्या बिया आता काढून झालेल्या आहेत. यातल्या फक्त 2 तुकडे मी घेणार आहे. आता आपण एक काकडीचा तुकडा इथे किसायला घेऊया. हा किसून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथे आपली काकडी ही किसून झालेली आहे. हे बघा, इथे मी पॅन घेतलाय, त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप गरम झालं की ही जी आपण किसलेली काकडी आहे ती आपण आता ह्याच्यामध्ये घालायची. पाण्यासकट घालायची आपल्याला, पाणी काढायचं नाहीये. चमच्याने छान मिक्स करायचं आहे आपल्याला, छान ढवळून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये 1 अर्धी वाटी गूळ घालणार आहोत. जेवढी काकडी किसलेली घातली त्याच्या अर्धी वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे. 1 टीस्पून हळद घालायचे. हळदीमुळे छान असा पिवळा रंग येतो. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण 2 मिनिटं झाकण ठेवूया आणि वाफ काढूया. आता आपण झाकण काढून बघूया. हे बघा, मस्त पिवळा रंग आलेला आहे याला. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आपली काकडी सुद्धा छान शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये 1 कप तांदूळाचं पीठ घालणार आहोत. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालणार आहोत. आता हे छान मिक्स करायचं आहे. आपण जेवढं तांदूळाचं पीठ घेतलं त्याच्याबरोबर अर्ध वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ही सगळी पीठं चांगली मिक्स करून घ्यायची आहेत. आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पण झाकण ठेवून 1-2 मिनिटं वाफ काढून घेऊया. आता आपण झाकण काढून बघूया. हे बघा, आपलं हे छान शिजलेलं आहे. आपलं हे छान असं मोकळं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तसंच झाकण ठेवूया. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण हे छान मळून घ्यायचंय. एकदम मऊसूत असं मळायचंय आपल्याला. आता आपलं छान असं मळून झालेलं आहे. हे बघा, मस्त मऊसूत मळून झालेलं आहे. आता आपण वडे थापायला घेऊया. इथे मी 1 केळीचं पान घेतलंय. तुम्ही हवं असेल तर प्लास्टिकचा कागद सुद्धा वापरू शकता. आता मी याच्यावर 1 थेंब तूप टाकलंय. तूप छान पसरून घेऊया. व्यवस्थित सगळं लागलं पाहिजे. आता आपण हा गोळा ह्याच्यावर थापणार आहोत. व्यवस्थित छोटासा थापून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला थापायचं आहे. अशा प्रकारे आता आपलं थापून झालेलं आहे. आता आपण बाकीचे असेच थापून घेऊया. आपले वडे इथे छान थापून झालेले आहेत. हे बघा, आता आपण हे तळायला घेऊया. इथे मी तेल तापत ठेवलंय. 1 छोटासा गोळा याच्यात टाकायचा आहे, म्हणजे आपल्याला कळेल की आपलं तेल चांगलं तापलंय का. हे बघा, हा गोळा आता तळलेला वर येतोय, म्हणजे आपलं तेल हे परफेक्ट तापलेलं आहे. तर आता आपण वडे तळायला घेऊया. आता मी इथे वडा तळायला घेते. एक-एकच वडा तळायचा आहे. एकदम तुम्ही टाकले तर तेल अंगावर उडण्याची भीती असते. तर हे बघा, आता वडा तळायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आता आपला वडा छान तळला जातोय. हळूहळू फुगायला लागलेला आहे. हे बघा, मस्त फुगलेला आहे वडा. हे बघा, वरची जी बाजू आहे ती खाली करायची. हे बघा, मस्त आपला पुरीसारखा छान वडा फुगलेला आहे. मस्त वडा फुगलेला आहे आपला. तर आता आपण हा वडा काढून घेऊया. तर तोपर्यंत मी बाकीचे वडे तळून घेते. आपले वडे छान तळून झालेले आहेत. हे वडे अतिशय सुंदर लागतात, खूप छान लागतात. हे बघा, मी एक तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आतून मस्त झालेले आहेत.
असा पापूद राहायचा सुटलेला आहे, म्हणजे आपले वडे खूप छान झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची डिश आमची. नमस्कार.